श्री मारुती संस्थान म्हणजे मारुतीच्या देवळात दसऱ्या उत्सवा निमित्त लालखी नगर प्रदक्षिणेक वता। ही आतां लालखी 4 भायर सरतली हांगासून देवळांतल्यान आनी खोल्ले सावंत हेंच्या घरा सावंत हेंच्या घरा कडेन वतली सोने लुटपाक। थंयसर पुजा पाठ जाताले आनी परत ती नगर प्रदक्षिणा घालपाक थंयच्यान अनसा भाटान तशेंच मिनेजीस फार्मास तळीवाडो आंगण आपले मोरडच्या वाटेक थंयसून परत देवळान येतली। हेका जवळ जवळ ही देवळान येता म्हणसर रातची 1 ते 1:30 जाता। पालखे बरोबर ह्या लालखे बरोबर बसवण्णप्पा बेळगांवचे सुप्रसिद्ध बसवण्णप्पा बेंड आसताले। त्याच बरोबर आमचे महाजन सगळे उपस्थित असतात, चडांत चड महाजन उपस्थित असतात ह्या लालखे बरोबर। अशी करून ही लालखेचो आमचो दसरा उत्सव साजरा आमी मारुतीच्या देवळान करतात। म्हापशाच्या या महारुद्र संस्थांमध्ये ही हनुमंत मारुतीरायाची पालखी जी आहे ती दसऱ्या दिवशी प्रतिवर्षी इथून पालखी निघून ती खोर्ली येथील सावंत यांच्या घरी तिथं जाऊन आणि तिथे गेल्यानंतर तिथं त्याची विधियुक्त पूजा होऊन नंतर ती पालखी जे पालखीचं दर्शन आहे ते लोक घेण्यासाठी अखंड भाविक मंडळी दरवर्षी दसऱ्या दिवशी उत्सुक झालेली असतात। त्याचप्रमाणे या परंपरेनुसार आज आणखी या मंदिराची 185 वर्षांची परंपरा आहे आणि त्या परंपरेनुसार आज आणखी दसऱ्या दिवशी ही पालखी बरोबर ठीक इथून मंदिरातून 4 वाजता निघून खोर्लीला जाऊन तिथे सोनं लुटलं जातं आणि सोनं लुटल्यानंतर विधियुक्त मारुतीची पूजा होऊन संपूर्ण नगर प्रदक्षिणेसाठी निघते आणि नगर प्रदक्षिणाकडून रात्री इथं येऊन पुन्हा तिची आरती वगैरे विधियुक्त पूजा वगैरे होऊन हा दसरोत्सव प्रतिवर्षी साजरा केला जातो।